एसपीएन न्यूज आवाज नाशिकचा सप्रेम नमस्कार, एसपीएन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे। कैलासवासी केशव गंगाराम पाटील यांच्या द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने नाशिक महानगरपालिकेतील कोविड योद्ध्यांचा गुणगान करू। याबाबत सविस्तर वृत्त असे की सातपूर विभागातील परिष्ठित उद्योजक रवींद्र केशव पाटील, आरके प्लॅनर्स व मधुबन सर्व्हिसेसचे सर्वेसर्वा असणारे रवींद्र पाटील यांच्या वडिलांचेच म्हणजे कैलासवासी केशव गंगाराम पाटील यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त बजरंग नगर येथे कोविड योद्ध्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता। या प्रसंगी प्रास्ताविक रवींद्र पाटील यांचे मित्र विजय गुरुकुळ यांनी केले, तसेच एसपीएन न्यूजचे संचालक शशिकांत निर्मळ यांनीही यावेळी आपले मनोगत व्यक्त केले। आपल्याला जर ठेस लागली तर आपण म्हणतो आई ग, आणि समोरून जर आपण मोठा ट्रक बघितला तर मग आपल्याला समजतं अरे बाप रे, हा फरक आई आणि बापाच्या नात्यामध्ये आहे। जेणेकरून आपण सर्व वडील आहात, त्यामुळे आपल्या सर्वांना वडील या शब्दाचा अर्थ माहिती आहे। निश्चितच या पुण्यस्मरण दिनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो मी आणि माझे दोन शब्द संपवतो। परंतु त्या अगोदर या कोरोना योद्ध्यांचा सत्कार का, हा एक प्रश्न सर्वांना पडला असेल, ते सांगण्याचं मी थोडंसं धाडस करतो। कोविड काळामध्ये अनेक लोक काम करत होते, त्यामध्ये पोलीस प्रशासन होतं। पोलीस प्रशासन तर पांडुरंगाची जागा घेतली होती पोलीस प्रशासनाने, कमरेवर हात ठेवून ते उभं राहिलं होतं रात्री अपरात्री रस्त्यावरती। निश्चितच त्यांना न्याय दिला गेला, त्यांचा सत्कार झाला, त्यांना प्रशस्तीपत्रक दिलं गेलं। असे खूप सारे कर्मचारी असतील, कुणी पत्रकार असतील, पत्रकारांचा तर नेहमीच सत्कार होत असतो, कारण सत्काराला हा पत्रकार ही गोष्ट अशी व्याख्यात जुळलेली आहे। परंतु असे काही लोक आहेत की ज्यांनी मलेरिया डिपार्टमेंट, नाशिक महानगरपालिकेचं जे मलेरिया डिपार्टमेंट आहे चव्हाणसाहेब, हे डिपार्टमेंट असं आहे की एखादी डेड बॉडी असेल तर डेड बॉडी जाळल्यापासून तर त्या डेड बॉडीची पूर्ण विल्हेवाट लागेपर्यंत, उचलेपर्यंत घरातील माणसं असतील त्यांच्या ती जवळ जाऊन सॅनिटाईज करणं ही खूप मोठी जोखीम होती। आणि हॅट्सऑफ त्यांना, खरंच हॅट्सऑफ आहे की त्यांनी खरोखर एक जिकरीचं आणि मोठं धाडसीचं काम त्यांनी केलं। त्यामुळे माझ्या सांगण्याला रवींद्र पाटील साहेबांनी दुजोरा दिला आणि त्यांची निवड केली या सत्कार समारंभासाठी। म्हणजे वायफळ खर्च न करता ज्यांनी कार्य केलं त्याचं कौतुक होणं गरजेचं आहे। त्यामुळेच या कोरोना योद्ध्यांचा आज जो सन्मान होत आहे त्याबद्दल मी आभारी आहे पाटील साहेब आपला, की माझ्या शब्दाला आपण मान दिला आणि त्यांना हे तर वडील या शब्दाचा अर्थ सांगत मनपा मलेरिया विभागाचे कर्मचारी संतोष गांगुडे यांनी अधिक माहिती दिली। सातपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक पी आय आयुष्मान चव्हाण साहेब असतील, गंधुरे साहेब असतील, त्याचप्रमाणे गंधडा दादा असतील, सर्व परिचित आहातच। परंतु आज आम्ही बऱ्याचदा पाटील साहेबांचं नाव ऐकलं होतं, आमचे जे कर्मचारी या परिसरात वास करतात आज प्रत्यक्ष त्यांना बघितलं, म्हणजे अशा ठिकाणी सत्कार ठेवणं, असे बरेचसे लोक असे आवाढव्य कार्यक्रम असतात त्यांचा लवाजमा बऱ्यापैकी असतो, पण आज शोकाकुल वातावरणात का होईना, पण एक दादांना पुण्यस्मरण पुण्यस्मृती ज्याला आपण म्हणतो, आणि नियमितप्रमाणे जोपर्यंत म्हणजे जिवंत असेपर्यंत चव्हाण साहेब, ज्यावेळेस आपले आई आणि वडील जिवंत असतात तोपर्यंत किमान वयाचे 25 वर्ष या आपल्या मुलांना सांभाळत असतात। मुंडळ साहेबांनाही हे परिचित आम्ही स्वागतावनाग्रत ते रहिवासी आहोत आणि त्यांच्या घराच्या बंगल्याच्या मागे मी मोहिनी आतापर्यंत राहतो, आणि वारंवार आपण वृत्तपत्रातून सुद्धा या गोष्टी वाचत असतो। आज आमच्या मित्र जे शशिकांत निर्मळ जे आहेत त्यांच्या विनंतीला मान देऊ व आमच्या या सर्व कोरोना योद्ध्यांचा जो सत्कार ठेवला, म्हणजे सत्कार ठेवणं ही सुद्धा एक मोठी बाबत आहे, ज्या ठिकाणी मोठेपणा होईल आणि आपलं नाव होईल या अनुषंगाने बरेचसे लोक कार्यक्रम ठेवत असतात, आणि अशा ठिकाणी एक स्मृती म्हणून सुद्धा 25 वर्ष ज्या मुलांना आई वडिलांनी सांभाळलेलं असतं तिथून पुढचे 25 वर्ष मुलांनी आई वडिलांना सांभाळावं ही या प्रसंगी मी बोलेन। 25 वर्षापर्यंत त्यावेळेस मुलगा 25 वर्षाचा होतो, ते आई वडील 50 वर्षाचे असतात, आणि 50 वर्षा पुढे जे त्यांचं जीवनमान असतं चव्हाण साहेब ते बोनस लाईफ असतं, आणि त्या पुढच्या 25 वर्षात जर किमान त्या मुंडळा जर मुलांनी आईबापाला सांभाळलं तर किमान हे जे वृत्त आश्रम असतील, अनाथ आश्रम असतील,
ठीक आहे, वृद्धापकाळामध्ये काही स्वभावामुळे वेगवेगळे नियम असतात, त्यांचा स्वभाव चेंज असतो, परंतु ज्यावेळेस तुम्हाला ठेस लागते किंवा वेळप्रसंगी जसं राणेंनी त्यांच्या कवितेमध्ये आपल्याला सर्वश्रुत सांगितलं की आई प्रत्येक वेळी सांगितली जाते, बाप सांगितला जात नाही, खरोखर मोठ्या प्रसंगासाठी बापच हा कारणीभूत असतो आणि सर्व मोठ्या प्रसंगामधून काढण्याचं काम सुद्धा बापचच असतो, म्हणून प्रत्येकाच्या जीवनात प्रत्येकाच्या प्रवासामध्ये बाप ही आपली मोठी भूमिका असतो। आज तुम्ही प्रत्येक जण बाप झाल्या, आज तुम्ही तुमच्या मुलाबाळांना जसं जीव लावता तसंच त्या आईबापाला सुद्धा मानवाने तुम्ही जीव लावा, जेणेकरून त्यांचं वृद्धत्व हे चांगल्या खेळमेळीच्या वातावरणात शेवटचा अखेरचा श्वास असेपर्यंत त्यांनी एक आनंदात वातावरण व्यतीत करावं अशी त्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं मी माझ्या नाशिक महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेच्या वतीनं व महापालिकेच्या वतीनं व सर्व आलेले मित्र परिवाराच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो। या संपूर्ण गुणगौरव सोहळ्यात एकूण 40 कर्मचाऱ्यांचा कोविड योद्धा टी शर्ट तसेच पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला। रवींद्र पाटील यांचे सर्वांनी आभार मानले। या कार्यक्रमाप्रसंगी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र चव्हाण, सातपूर विविध विकास कार्यकारी सोसायटी चेअरमन दिलीप भांदुरे, व्हाईट चेअरमन किशोर शेठ मुडंदा, आर के प्लॅनर्सचे रवींद्र पाटील, सुचित पाटील, बापू पाटील तसेच सातपूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी, पोलीस हवालदार गीते, न्यूजचे संचालक शशिकांत निर्मळ, खांदे सुपरफास्टचे संपादक अविनाश पाटील, राहुल साळुंके, विजय वाघ यांसह पाटील परिवारातील सदस्य उपस्थित होते। एक दुःखाचा आणि आठवणीचा क्षण असतानाही असा गौरव सोहळा आयोजित केल्याबद्दल सर्वच रवींद्र पाटील यांचे कौतुक होत आहे। SPN न्यूजसाठी संपादक शशिकांत निर्मळ, कार्यकारी संपादक केदार काळे, सहसंपादक शिवाजी अडांगळे, विशेष प्रतिनिधी सुनील अडांगळे, तंत्र प्रतिनिधी अंकुश शेवाळे यांसह मी अक्षदा चव्हाण, SPN न्यूज नाशिक। धन्यवाद। सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN न्यूज आवाज नाशिकचा। आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। धन्यवाद।